होय काय का आलो ते ब्लूटूथ डिव्हाइस बटन दाबा त्याच्यावर ब्लूटूथ वर नाव येतं ब्लूटूथ म्हणून येतंय आपल्या या कार्यक्रमासाठी ज्यांनी मदत केली आहे ग्रामपंचायततर्फे आपल्याला 5,000 रुपये देण्यात आले. श्री प्रकाशजी मावस्कर यांनी 1,000 रुपये दिले. ग्रामस्थ मंडळाकडून 1,001 रुपये, श्री चेतन मुसे यांच्याकडून 1,001 रुपये असे यांचे आम्ही खूप मनपूर्वक आभारी आहोत. स्टँड रवला तो स्टँड घेऊन येतो.
थांब रे वाजव वाजव लक्ष ठेव मनाकडे येऊ नको आणि गाईला तर मला सांग हात लावू नको साकी सहा असत बस ये तुझ्या फोनवरच गाणी लावली हो खाली चला कोण घे यावर्षी ब्लाऊज शिवून ठेवा पुढच्या वर्षी त्या रंगाची साडी मिळेल समजत नाही हे गाना गाना संपला. गेम इज कंटिन्यू. Come on.
सौ जानकी पावसकर यांना मिळते मानाचा ब्राउन पीस. टाळ्या. पुढच्या वर्षीसाठी तर आपण सगळ्यांनी घेऊन गेलेला पानाचा जाऊन अशा प्रकारे आपली कार्यक्रमाची सांगता होत आहे. सगळ्यांनी आपला मूल्य आम्हाला दिला. वो खाली उतार, खाली उतार.
काय काय दे दे नाही नाही होच होतं मग असं कनेक्टिंग होता बटन चालू करा कनेक्ट झालं जरा काय लाव विचारा जर काय येवला टायपिंग करू दिले आतमध्ये लावता जायचं काय लावलंय असं घेतोय
जिंगटच लाव कसा वाटता व्हिडिओ कमेंट करून सांगा.
चल संपला लाईव्हच आहे लाईव्ह झाला आता बंद करताय